इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत चीज बॉल. तर हे चीज बॉल घरच्या घरी कसे बनवायचे ते आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून थंड करून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते किसून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये हे मी 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तेही आपल्याला त्यामध्ये किसून घालायचं आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. पण पनीरमुळे आपली ही रेसिपी हेल्दी बनते. तर आता त्यामध्ये एक लसूण पाकळीसुद्धा मी किसून घातलेली आहे. एक मोठी लसूणची कळी आहे ही. फार जास्त घालायचा नाही लसूण, पण एका ह्याच्याने त्याला खूप छान चव येते. आता त्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली शिमला मिरची आहे. त्यानंतर हे उकडून घेतलेले कॉर्न आहेत, मक्याचे दाणे. त्यानंतर हे चिली फ्लेक्स आहे 1 चमचा. त्यानंतर हा ऑरिगेनो अर्धा चमचा आणि ही काळी मिरी पावडर अर्धा चमचा. तर हे घालून आपल्याला त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि आता हे चीज आहे, हे किसलेलं चीज आहे. इथे मी हे मोझरेला चीज वापरलेलं आहे. 2 चमचे मी इथे ब्रेडक्रम्स घालून घेतलेले आहे. ब्रेडक्रम्स नसेल घालायचे तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर घालू शकता 2 चमचे बाइंडिंगसाठी. तर बाइंडिंगसाठी आपल्याला हे घालणं इथे जरुरी आहे. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे मोझरेला चीज नाही मिळालं तरी तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा इथे वापरू शकतात. आता आपण याचे छोटे छोटे असे बॉल करून घेऊया. तर इथे मी फक्त ग्रीन कलरची शिमला मिरची घातलेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या शिमला मिरची इथे वापरू शकतात. त्यामुळे छान कलरफुल आपले हे बॉल्स होतील. तर या पद्धतीने आपण हे बॉल करून घेऊया सर्व. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी हे ब्रेडक्रम्स घेतलेले आहे. त्या ब्रेडक्रम्समध्ये आपल्याला हे बॉल घोळवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे ब्रेडक्रम्ससुद्धा घरीच बनवलेले आहेत. ब्रेडचे स्लाइस जे असतात ते थोडे आपण गरम करायचे तव्यावर. त्यानंतर आपण ते मिक्सरमधनं काढून घ्यायचे किंवा ब्रेडक्रम्स मार्केटमध्ये विकतसुद्धा मिळतात, तेही तुम्ही वापरू शकतात. हे असं हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचे आहेत. आता हे आपले सगळे बॉल्स झालेले आहेत घोळून. आता आपण 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला इथे 2 चमचे मैदा घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊ. थोडंसं काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर हे चांगलं आपण थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला राहता कामा नयेत आणि फार पातळ नाही, फार घट्ट नाही. या पद्धतीने आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. थोडंसं पाणी घालूया अजून. तर आपली ही पेस्ट आता रेडी आहे. तर यामध्ये आपण हा एक बॉल घालून घेऊ आणि आता याला आपण
पुन्हा ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व बॉल्स ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे आहेत. या पेस्टमध्ये आधी आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हलक्या हाताने आपण हे असे दाबायचे आहेत. तर ही रेसिपी थोडीशी मोठी आहे, पण अतिशय चविष्ट असे हे बॉल लागतात खायला. खूप छान लागतात. मुलांना खूप आवडतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपल्याला हे जरा 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घ्यायचे आहेत. तेल गरम करून घ्यायचं. हे बघा, तेल चांगलं तापलेलं हवं आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याला आपण फार हलवायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला हे हलवायचे आहेत. हे बघा, छान कलर याचा चेंज झालेला आहे. गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम टू हायमध्ये आपल्याला हे तळायचे आहेत. त्यामधलं चीज हे मेल्ट व्हायला लागलं की आवाज येतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. आणि आपले हे बॉल आता रेडी आहेत. आपण आता काढून घेऊया एक एक करून. तुम्ही जर माझे चॅनल बघत असाल, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर तुम्ही लाईक करत जा, कमेंट्स करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. याच पद्धतीने आपल्याला सर्व बॉल्स तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी असे हे बॉल लागतात. थोडंसं हलक्या हाताने आपल्याला हे काम करायचं आहे. मी तुम्हाला नंतर हा याच्यामधला एक बॉल फोडून दाखवते. हे बघा, आपले सर्व बॉल तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आपण ह्याच्यामध्ये मोझरेला चीज घातल्यामुळे याला अशी, हे बघा, हे असे छान चीजी बॉल होतात हे.